महापालिका निवडणुका जाहीर, कल्याण आणि त्याचबरोबर डोंबिवलीमध्ये काँग्रेसला धक्के बसायला लागलेले आहेत। माजी जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी सदस्यत्वाचा राजीनामा देऊन काही तास उलटले नसतानाच काँग्रेसच्या शहराध्यक्ष विमल ठक्कर यांनी सुद्धा काँग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय। विमल ठक्कर 10 ते 12 पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्त्यांसह गुरुवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय। डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे यांच्या गतिमान विकासाभिमुख कार्याने आपण प्रभावित झालोय आणि त्यामुळेच आपण शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे। काँग्रेसला सोडचिठ्ठी देणं हे माझ्यासाठी खूप गंभीर निर्णय होता, पण आम्ही एकनाथ शिंदे साहेब आणि श्रीकांत शिंदे साहेबांनी जे मोठे कामं केले आहे कल्याणात आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये, ते पाहून आम्ही त्यांच्या पक्षात प्रवेश करण्यासाठी सोडचिठ्ठी दिली आहे।